नमस्कार मित्रांनो, आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे। हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिना वर्षाचा शेवटचा महिना असतो। या महिन्यात कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला महाशिवरात्रीचा सण येतो। अशी मान्यता आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांसाठी उपवास केल्याने आणि पूजा केल्याने ते अत्यंत प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा ते पूर्ण करतात। या वर्षी महाशिवरात्र 11 मार्च 2021 ला येत आहे। हिंदू शास्त्रात महाशिवरात्रीला पूर्ण रात्रभर जागरण करत महादेवांची उपासना करण्यास सांगण्यात आले आहे। चला तर जाणून घेऊयात महाशिवरात्रीच्या रात्री जागरण करण्याचे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व काय आहे ते। महाशिवरात्रीला मोठे धार्मिक महत्त्व आहे। महाशिवरात्रीची रात्र ही भगवान शिव आणि माता पार्वतीच्या विवाहाची रात्र मानली जाते। या दिवशी महादेवांनी वैराग्य जीवनातून गृहस्थ जीवनात पाऊल ठेवले होते। ही रात्र शिव आणि पार्वती मातेसाठी अत्यंत विशेष मानली जाते। अशी मान्यता आहे की जे भाविक या रात्री जागरण करून महादेव आणि त्यांची शक्ती माता पार्वतीची उपासना आणि भजन वगैरे करतात त्या भक्तांवर शिव आणि माता पार्वतीची विशेष कृपा असते। त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि जीवनातील अनेक कष्ट दूर होतात। त्यामुळे महाशिवरात्रीच्या रात्री जागरण करायलाच हवे। महाशिवरात्रीचे वैज्ञानिक महत्त्वही जाणून घेऊयात। वैज्ञानिक दृष्टीने पाहायचे झाले तर महाशिवरात्रीची रात्र अत्यंत विशेष असते। या रात्री ग्रहांचा उत्तरी गोलार्ध या प्रकारे उपस्थित असतात की मनुष्याच्या आतील ऊर्जा प्राकृतिक रूपात वरच्या दिशेने जाऊ लागते। म्हणजेच प्रकृती स्वतः मनुष्याला त्याच्या आध्यात्मिक शिखरापर्यंत जाण्यास मदत करते। धार्मिक दृष्टीने पाहायला गेले तर प्रकृती त्या रात्री मनुष्याला परमात्म्याशी जोडते, याचा पूर्ण फायदा लोकांना मिळायला हवा म्हणून महाशिवरात्रीच्या रात्री जागरण करून आणि ध्यान मुद्रेमध्ये बसण्याचे सांगण्यात आले आहे। मासिक शिवरात्रीपेक्षा महाशिवरात्र वेगळी। प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला एक दिवसाआधी म्हणजेच कृष्ण पक्ष चतुर्दशीला शिवरात्री म्हटले जाते, परंतु फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्दशी महाशिवरात्र म्हणून ओळखली जाते। या प्रकरणी ज्योतिषांच्या मते प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला रात्री चंद्र पूर्णपणे क्षीण असतो। अशा परिस्थितीत महिन्याच्या क्षय होणाऱ्या अमावस्येच्या परिणामापासून वाचण्यासाठी अमावस्येच्या एका रात्री आधी चतुर्दशी तिथीला शिवरात्री साजरी केली जाते। या दिवशी महादेवांची आराधना केली जाते। त्याचप्रकारे हिंदू नववर्ष सुरू होण्याच्या एक महिन्यापूर्वी फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला महाशिवरात्रीच्या रात्री पूजा केली जाते, जेणेकरून क्षय होणाऱ्या वर्षाच्या दुष्प्रभावापासून नवीन वर्षात आपले रक्षण व्हावे। मित्रांनो, आपल्या आता लक्षात आलेच असेल की महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण का केले जाते ते। व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा। तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब जरूर करा।